तर नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या YouTube चॅनलवर, ज्याचे नाव आहे मनाली वांगणकर मनाली मालवणी रेसिपी. तर आजचा व्हिडिओ आज आपण घेणार आहे नवीन डिश बरोबर, जी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही आमच्या YouTube चॅनलवर. तर बघूया ती डिश कोणती आहे. तर मग मी नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला ना मालवणी रेसिपी भिरड्याची भाजी बनवून दाखवते. आपण काही लोक ह्याला भिरड्याची बोलतात, आम्ही ह्याला वाल बोलतो, कडवे वाल. खरं तर कडू नसतात ते, पण त्याला बोलतात कडवे वाल. तर हे मी ना काल सकाळी 10 हे वाटे असतात ते मी तुम्हाला दाखवायला ठेवले. आता ते साफ करून सोलून असे झाले. तर मी तुम्हाला आज ना भिरड्याची भाजी बनवून दाखवते. तर आम्ही ह्याला ना हे भिरड्याची भाजी बनवते, पण आम्ही ह्याला कडवे वाल बोलतो, म्हणजे वालाची भाजी. तर हे अशा प्रकारचे वाल असतात ते, हे बघा, हे अशा प्रकारचे वाल असतात आणि ते सर्व दुकानामध्ये नसतात. तुम्ही जर घेतलात ना तर डिमांडमध्ये तुम्हाला भेटतील. पण हे वाल ना माझी मैत्रीण आहे माधुरी गवाणकर म्हणून, तर आम्ही माझं लग्न झाल्यापासून तर आम्ही त्यांच्याकडेच घेतो, पूर्ण वर्षाचे घेऊन ठेवतो. आणि ह्याची भाजी खूप टेस्टी लागते. बाजारात तुम्हाला कसे सफेद कलरचे पावटे मिळतात त्याची पण भाजी, पण त्या भाजीपेक्षा ना ही भाजी खाऊन बघा, खूप सुंदर आणि टेस्टी लागते. म्हणून मी तुम्हाला आज ह्या भिरड्याची भाजी, मग आता हे मी रात्री ना 10 वाजता भिजत टाकलेले. मग त्याच्यानंतर सकाळी 10 वाजता भिजत टाकले. रात्री 10 वाजता मी त्याच्यातलं धुवून पाणी काढून बांधून ठेवले कपड्यामध्ये नाही बांधले आणि असं पाणी गाळून चाळणीमध्ये झाकून ठेवलं तरी त्याला मोड येतात. आणि नंतर मग रात्रभर मी त्याला मोड काढले आणि आता सकाळी मी ते 10 वाजता सोलायला घेतले. सोलल्यानंतर हे बघा, हे असे तयार झाले, ते बघायला कोंब आलेत आणि असे सोलले गेले ते. तर मी आता ना तुम्हाला म्हणजे बिन वाटणाचीच भाजी दाखवणार आहे, ती कशी ती बघा. म्हणजे एखाद्या वेळी लाईट वेट नसेल ना तर कशा पद्धतीत करायचं जेवण ते बघून घ्या तुम्ही. तर आता मी साहित्य तुम्हाला दाखवते. हे आहेत वाल, हा आहे मालवणी मसाला घरात बनवलेला आहे. त्याच्यानंतर हे आहे जिरा पावडर, धणा पावडर, हळद, हिंग आणि गरम मसाला. आता ह्या मसाल्याला, मालवणी मसाल्याला गरम मसाल्याची गरज नाही, पण बाकी मी बाहेरचे कुठचे मसाले वापरत नाही ना, एव्हरेस्टचे वगैरे कुठचेही वापरत नाही. म्हणून मी हे त्याच्या जोडीला मसाले जेवणामध्ये नेहमी वापरते आणि आरोग्याच्या दृष्टीने कसे चांगले असतात ना. तर त्याच्यानंतर हा कांदा आहे, हे अद्रक आणि लसूण आहे. आता मी ते खलबत्त्यात घेऊन थोडं ठेचणार आहे आणि मग टाकणार आहे ते. हे टोमॅटो आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि ही कढीपत्त्याची 5-6 पान आहे. हे राई आहे आणि हे जिरे आहे. तर मी जिरं अगोदर का नाही काढले, राई पूर्ण तडतडली ना तेलामध्ये की मग ते जिरं फोडणीला देणार. आणि हे सुकं खोबरं असतं ना, ते मी काय करते, सुकं खोबरं किसणीने किसते, नंतर तव्यामध्ये भाजते, ते लालसर करते आणि मग मिक्सरला लावून ना बारीक करून ठेवते. पाणी बिलकुल नाही टाकायचं. हे तुमचं 8 दिवस 15 दिवस महिनाभर राहू शकतं फ्रीजमध्ये. आणि बाहेर ठेवलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मिठाचा वापर करा, म्हणजे ते खराब होणार नाही, पण पाणी बिलकुल नाही टाकायचं. आणि मी आता तेल घेते. तर मी आता ते कसं तयार करायचं ते दाखवते तुम्हाला, फोडणीला कसं द्यायचं ते. 2 मिनिट. तर मंडळी, आता मागची रेसिपी आम्ही बनवली होती की अंडा करी किंवा अंड्याच्या कालवण म्हणतात त्याला मालवणी भाषेमध्ये. तर त्याला ना तुमचा चांगला रिस्पॉन्स आला, तरी अजून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलवर जावा, सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि असंच आम्हाला रिस्पॉन्स देत राहा. तर आपण ना गॅस पेटवूया. आता मी भाजी कुकरला ना एकच शिटी काढणार आहे, कारण हे वाल आहेत ना पटकन शिजतात ते. तर जास्त नाही शिट्या काढायचं, कारण तुम्ही मग जास्त शिट्या काढल्या ना तर त्याचं पूर्ण शिजणार, मग खाण्यात त्या मजा नाही राहणार आहे. आणि बिगर कुकर शिवाय पण तुम्ही बनवू शकता. मग ते फोडणीला देऊन जास्त वेळ शिजवा. ह्याच्यात कशी वेळेची आता बचत होणार आहे, आपली गॅसची बचत होणार, वेळेची बचत होणार. तुम्ही टोपामध्ये जसं फोडणी आपण मटर वाटाणा जसं भाजी बनवतो फोडणीला शिजवता तसं पण शिजवू शकता. तर मी आता हा बघा गॅस चालू केलाय. इकडे मी पाणी तापत ठेवलंय, कारण त्या भाजीला ना गरम पाणी नंतर टाकायचं आपल्याला, कारण भाजी पाणी घेतले मग मी आपल्या भाजीनुसार अंदाजे घ्यायचं असतं ते. 2 ग्लास म्हणजे भाजीच्या एवढं वरती यायला पाहिजे, एवढं. अच्छा. हा,
आणि आपल्याला जसं सुकं पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण अंदाजे ते पाणी टाकायचं. तर आता मी हे तापत ठेवलंय. मी तुम्हाला अद्रक मी लसूण दाखवली ना ते बघा असं मी खलबत्त्यामध्ये असं बारीक ठेचलंय ते. जर तुमच्याजवळ खलबत्ता नसेल ना तर तुम्ही मिक्सरला काय करा छोट्या भांड्यामध्ये घेऊन ना अद्रक लसूण मिक्सरला लावा आणि त्याची पेस्ट करा. पण आता मी कशी करून ठेवलं तर ते त्याच्यापेक्षा ही अशी ताबडतोब केलेली चांगली असते ना फ्रेश असते ना म्हणून मी अशी घेऊन करते. तर मी आता ना तेल टाकते. तेल हे बघा हे 2.5 चमचे मी तेल टाकणार आहे कारण आपण वाटणाचं वाटण करत नाही तर आपण सर्व ना हे कांदा टोमॅटो सर्व ह्या तेलामध्येच फ्राय करणार. लास्टला मग ते खोबरं टाकणार. 2.5 चमचे तेल टाकलेलं आहे. हवा जाम जोराची सुटलेली आहे. थोडी मग खिडकी बंद करतो म्हणजे गॅस जाणार नाही. तर आता हे बघा तेल तापत आलंय. मी आता ही मोहरी घेतली होती ना राई बोलतात त्याला मोहरी बोलतात ते मी आता तेलामध्ये टाकते. त्याच्यानंतर असं थडथडली ना पूर्ण राई भाजली ना त्याच्यामध्ये की मग जिरं टाकायचं. अगोदर नाही जिरं टाकायचं. अर्धा चमचा छोटा मी जिरं टाकते आता. आता ही कढीपत्त्याची पानं आहेत ना ही बारीक करून मी 4-5 पानं घेतली होती. ही बारीक करून मी त्याच्यात टाकते. आणि अशा कमी तिखटवाले ज्या मिरच्या असतात ना ते मी असे 1.5 मिरची घेतले त्याचे तुकडे करून टाकायचे म्हणजे भाजीला जरा कसं चांगली टेस्ट येते. मोठे करून टाकले ना? हा मोठे करून टाकले ते. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला मी आता हे अद्रक लसूण पेस्ट केलेली ना ती मी आता टाकते. हे बघा अशा प्रकारची मी काल तुम्हाला अंड्याचं कालवण दाखवलेलं ना साधारण तशाच टाईपची रेसिपी आहे. फक्त काय थोडंसं चेंजेस आहे ते बघून घ्या तुम्ही. आता हा मी कांदा टाकते. थोडं अद्रक लसूण थोडंसं लालसर होत आलं ना उघडपणा गेला ना त्याचा की नंतर मग हा कांदा फ्राय करायचा. हा कांदा पण थोडा चांगला फ्राय करायचा कच्चा नाही ठेवायचा. चांगला असा लालसर शिजायला द्यायचा तो. मंडळी कसं तुम्ही रेसिपी बघताना ना स्किप करू नका कारण का ते छोटे छोटे पदार्थ मध्ये टाकले जातात ना तर चुकून स्किप झाल्याच्या नंतर मग तुम्ही बोला की आम्ही असं बनवलं पण जेवणात साहित्यामध्ये मी तुम्हाला मीठ नाही दाखवलं होतं ना. हे बघा हे मी आता ना आधी कांदा शिजण्यासाठी थोडंसं चिमूटभर 1-2 चिमूटभर टाकलं आहे आणि नंतर चवीनुसार आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. आता हा कांदा आहे ना ते पूर्ण लालसर व्हायला द्यायचा. तर काय झालं मंडळी की आता जेवण करता करता गॅस संपला आमचा. मग आता आम्ही गॅस चेंज करून घेतलाय तर त्यात थोडासा वेळ गेला. हे बघा तर अशा प्रकारे ना हा कांदा लालसर होत आलाय. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. लालसर कांदा झाल्यानंतर ना भाजला ना मग टोमॅटो टाकायचा अगोदर नाही टाकायचा. मग आता हा टोमॅटो ना थोडासा शिजायला द्यायचा. आणि मी तुम्हाला ना बटाटा नाही दाखवला. मी 1 बटाटा टाकला आता. का माहितीये ही ह्या बिरड्याच्या भाजीमध्ये जर 1 बटाटा टाकला ना तर भाजी छान टेस्टी होते आणि वाढते पण ना भाजी वाढते सुद्धा. पण मी नाही टाकणार होती पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता टाकला कारण बटाटा टाकला ना की भाजी अजून चांगली टेस्टी होते. आणि हे सुकं खोबरं जे मी करून ठेवते ना ते तुम्ही फ्रीज मध्ये ठेवाल ना तर सुका असा घट्ट खडा तयार होईल. मग तुम्ही काय करा माहितीये बाहेर 1 तास बनवायच्या अगोदर 1 तास ना बाहेर काढून ठेवा ते खोबरं फ्रीज मध्ये ठेवलेलं. मग ते हळूहळू असं ढिल्ल सैल पडतं आणि नंतर मग ते घ्या तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. आता मी कुकर मध्ये का दाखवते बरेच लोक सर्व्हिसवाली असतात ना घाई असते किंवा घरगुती जरी असेल आणि घाई असेल तर कुकर मध्ये कसं पटकन होतं बघायला नको. फक्त शिट्या जास्त नाही काढायचे मग ते जास्त शिजेल. 1 शिटी काढायची आणि 1 शिटी काढल्यानंतर उतरल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं ना की अजून म्हणजे चांगले शिजले नाही तर तुम्ही झाकण खोलून मग असं थोडीशी 1 उकळी देऊ शकता. पण किंवा असं पातळ वाटलं तुम्हाला झाकण काढल्यानंतर
तर तुम्ही थोडंसं गॅस चालू करून ना थोडंसं तुम्हाला जेवढं सुकं पाहिजे तेवढं तुम्ही ठेवू शकता. कधी कधी समजा तुम्ही भाजीमध्ये तुम्हाला सुकी घट्ट पाहिजे आणि पातळ झाली असेल भाजी ती, तर तुम्ही नंतर गॅस चालू करून तेव्हा हे नाही कुकरचं झाकण नाही लावायचं, उघडत ठेवून असं गॅस फास्ट करून उकळी काढायची, मग ते आटलं जाईल आणि मग भाजी टेस्टी लागेल. मग मम्मी ह्या भाजीला किती वेळ लागतो बनायला? ही कुकरची भाजी वेळ नाही लागत. कुकरचे काय 5 मिनिटात पाणी उकळलं ना पाणी याच्यामध्ये रटमटायला लागलं की 5 मिनिटं पण नाही 3 मिनिटांमध्ये शिट्टी होऊन जाते. फक्त झाकण लगेच नाही काढायचं. एक ना 15-20 मिनिटांनंतर तरी झाकण काढायचं, कारण ते आतल्यात शिजायला वेळ जातो ना. तुम्ही लगेच जर झाकण काढायला गेला तर वाफ पण येऊ शकते आणि ते आतमध्ये त्याची शिजण्याची जी प्रक्रिया चालू असते ना ती व्यवस्थित झालेली नसणार. म्हणून थंड झाल्यावरतीच खोला. घाई असेल तर एक 10 मिनिटं वेळ द्या तुम्ही, आणि घाई नसेल तर आरामात खोला तुम्ही. तर अशा प्रकारे झाले ना. हे बघा आता मी काय टाकते माहितीये, पहिलं हे सुकं खोबरं घेतलेलं होतं ना बारीक केलेलं ते टाकते, कारण ते थोडंसं विरघळायला लागेल ना. ते सुकं अर्धी वाटी होती ना? छोटी अर्धी वाटी होती. आणि खोबरं वगैरे हे ना आपल्यावर आहेत किती यूज करायचे. जर पातळ असं खायची सवय असेल ना तर तुम्ही कमी टाकू शकता. आम्हाला कसं माहितीये, थोडी भाजीमध्ये ग्रेव्ही असली ना ती खायला मजा येते. आमचं म्हणजे मालवणी लोक असल्यामुळे ना आमचं थोडंसं ग्रेव्हीचं प्रमाण जास्त असतं, कारण भाजी काही लोक कशी ग्रेव्ही कमी टाकतात, मग आपल्याला असे नुसते ना दाणे भेटतात खायला. मग आम्हाला तसं नाही, ग्रेव्ही पण पाहिजे दाणे पण पाहिजे, दोन्ही गोष्टी पाहिजे आम्हाला. हा आता तुम्हाला हीच पद्धत आहे. तुम्ही कडधान्याची कुठची पण भाजी बनवलात ना, हे जे मी साहित्य दाखवलं आणि असं प्रमाण दाखवलंय ना तसंच करायचं. प्रत्येक काळे वाटाणे, चणे, हिरवे वाटाणे, चवळी, कडधान्याची कुठची पण मसाल्याची भाजी करायची असेल ना ही एकच पद्धत यूज करायची आपल्याला. म्हणून मी तुम्हाला हिरड्याची भाजी दाखवते. झालं. आता मी हे सर्व मसाले घेतले होते ना, हिंग, हळद, धना पावडर सर्व हे मी आता त्याच्यामध्ये टाकते. एक ना असं परतून घ्यायचं आणि गॅस जास्त फास्ट पण नाही करायचं, कारण हे मसाले जे मी टाकले आहेत ना ते करपायला नाही पाहिजे. म्हणून आपण काय करतो माहितीये, थोडस ना आम्ही साईडला मी गरम पाणी करायला ठेवलंय. तर थोडस ना पहिलं किती हे 2 चमचे टाकायचे. हे बघा हे 2 चमचे मम्मीने पाणी घेतलेले म्हणजे ग्रेव्ही जरा मिक्स. ही ग्रेव्ही आहे ना ही थोडीशी पातळ होते, कारण सर्व सुकं झालंय ना. आणि अजूनही पाणी थोडंसं टाकायचं, म्हणजे अजून ते पाणी ना त्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मुरलंय. म्हणून काय करायचं, अजून 1 चमचा टाकायचा गरम पाणी. हे बघा आता ही ग्रेव्ही ना कशी आतल्या शिजेल आणि ना तेल सोडायला सुरुवात करेल. मसाल्यांचं जे तेल आहे ना ते तेल सुटायला सुरुवात होईल. हे असंच ना 1 मिनिट ठेवायचं, 1 मिनिट किंवा अर्धा मिनिट ठेवायचं. आणि नंतर आपल्याला हे भाजी फोडणीला द्यायचे ना, वापरायचे ना. आता हे ना आपण त्याच्यामध्ये टाकायचं. ते पाणी काढून टाकते ना. हा पाणी काढून टाकायचं. हे असं ना पाणी जातं का म्हणे ना त्यातलं? नाही, जर असं गेलं तर काय नाही, आपल्याला नंतर पाणी टाकायचं आहे ना, पण लगेच नाही. पहिलं ते ना आपण ही ग्रेव्ही तयार केली ना आतमध्ये त्याच्यामध्ये सर्व फ्राय करून घ्यायचं. थोडंसं 1 मिनिट असं ठेवून परतून घ्यायचं आणि वाटल्यास थोडा वेळ 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे हा सर्व ह्याला मसाला लागेल. आम्ही याला ना वाल बोलतो, काही लोक याला बिरड्याची भाजी बोलतात. आमच्या घरामध्ये ना सर्वांना माझ्या पूर्ण कुटुंबाला ना ही वालाची भाजी आवडते. आणि आमचं पूर्ण कुटुंब आहे ना, माझी नणंद, जाव, म्हणजे सर्व माझी सासू, ही सर्व ना ती माझी मैत्रीण आहे ना माधुरी गव्हाणकर म्हणून कळव्याला राहते, तिच्याकडून मागवतात. मग ती गावावरून तिकडे ती माणगावची आहे ना तिकडून आणते ती.
आणि आमच्या जो काही कार्यक्रम वगैरे असं काय असेल तर आम्ही ह्याची भाजी आवडीने आणि लोक खातात पण आवडीने. आता माझ्या भाचीचं हे झालं ना, लग्न झालं ना, 5 परतन आलं तेव्हा आम्ही ही भाजी केलेली. खूप सर्वांना आवडली ही भाजी. फक्त या भाजीला ना जे आपण सोलायचं असतं ना त्याला थोडासा वेळ जातो, पण भाजी छान लागते. आता ते किती वेळ तू हे करत असणार म्हणजे असं? आता हे परतून घेतलं का ही ग्रेव्ही ना ह्याला लागण्यासाठी आपण काय करूया, 1-2 मिनिटं ना झाकण ठेवूया. असंच तर हे झाकण ठेवून आता भाजी गरम व्हायला ठेवणार आहे, म्हणजे कसं नीट ते मिक्स होईल. हे आपण नुसतं झाकण असं 1-1.5 मिनिटासाठी ठेवतोय, म्हणजे ती आतमध्ये वाफही नाही ना, तो मसाला त्या ह्याला भाजीला लागेल आणि छान लागेल. बघू, आपण झाकण ठेवलेलं ना 1-1.5 मिनिटासाठी. अजून आपण पाणी नाही टाकलं, आता टाकायचंय पाणी. तर आपण असं एक परतून घ्यायचं असं. बघा थोडंसं त्या भाजीमध्ये ना असं झाकण ठेवल्यामुळे ना थोडंसं पाणी पण सुटलंय, जरासं वच्छ झालंय. म्हणजे कसा हा मसाला लागतो ना असा थोडा वेळ झाकण ठेवलं की. आता आपल्याला काय करायचं माहितीये, हे बघा मी ना मोठा 1 चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या मीठ. मी 1 मोठा चमचा मीठ घेतलेलं ते टाकते. नंतर हे आपण कोथिंबीर घेतली ना ती टाकते. असं गॅस फास्ट करून ना एक परतून घ्यायचं. गॅस फास्ट करायचा आणि हे मी पाणी तापत ठेवलेलं गरम. कुठच्या पण कडधान्याच्या भाजीला ना तुम्ही गरम पाणी करून टाका, म्हणजे शिजायला मदत होते. थंड पाणी जर टाकलं ना मग ते जड जातं, शिजायला लवकर नाही. आता हे गरम पाणी आपण टाकलं ना भाजी की सॉफ्ट होते भाजी शिजायला. आणि मग आता तू गरम पाणी टाकल्यानंतर काय उघडलं ना, कसं टाकायचं माहिती आहे? हे बघा, आधी पहिले थोडं टाकून घ्यायचं, जास्त पातळ नाही ग्रेव्ही करायची. आधी मी पहिले काय केलंय, थोडं टाकलंय. मी आता हे ढवळून बघणार आपल्याला किती पाणी पाहिजे. आता हे आटेल पण ना पाणी भरून. आणि मी आता हे एवढं पाणी टाकलं ना, मी ह्याच्यामध्ये शिटी देणार आहे. पण मी तुम्हाला एक टिप सांगते, पहिले पाणी या भाजीच्या अंबर पाणी घेतलात ना की तेवढंच ओतायचं आणि तुम्ही कुकरची शिटी काढायची. जर तुम्ही पाणी जास्त टाकलात ना तो पातळ रस्सा तयार होईल. तुम्हाला पातळ असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका, पण असं सुकं असं थोडंसं पाहिजे असेल ना तर तुम्ही पाणी कमी टाका. आणि तुम्हाला वाटलं नंतर की म्हणजे जास्त घट्ट सुकं झालंय तर ते गरम थोडं राहिलेलं पाणी आहे ना, भाजी पूर्ण ओके तयार झाल्यानंतर थोडंसं टाका आणि गॅस चालू करून ढवळा. हे मी टिप्स सांगितले, पण मी आता हे प्रमाणात बरोबर केलंय. तर मग आता किती शिट्या मारायच्या? आता बघा मी ना असं गॅस चालू ठेवायचा, एक उकळी यायला द्यायची. फास्ट गॅस आहे मित्रांनो, चालू राहू दे. हे बघ, हे उकळी यायला आता उकळी आली आहे ना, मग आता आपण काय करायचं, हे झाकण लावायचं आणि एकच शिटी काढायची. तुम्ही ना जास्त उकळी आली असेल ना तर पहिलं काय करा, गॅस बारीक करा असं आणि मग झाकण लावा, कारण उकळीमध्ये जर तुमच्या हातावर वाफ बीप येण्याची शक्यता असते ना, म्हणून. आता मी ना एकच शिटी देऊन मी गॅस बंद करणार, पण झाकण खोलते वेळी तुम्ही लगेच खोलू नका, 15 मिनिटांनंतर झाकण खोला. घाई असेल तर 10 मिनिटांनी खोला. बाकीचे व्हिडिओ बघा आमचे आणि बाकीचे व्हिडिओ बघा आमचे. आणि आता ना बाकीचे पण माझे व्हिडिओ बघा. मी सर्व वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला आता दाखवत जाईन. जेवणाचेच प्रकार नाही, दुसरे पण काही प्रकार असे दाखवत जाईन. तर तुम्ही रोज हे करू नका, रोज बघत जावा व्हिडिओ. आणि ना माझे व्हिडिओ कसे आहेत ते तुम्ही सांगा. माझे जर चेंजेस म्हणजे काय चुकत असेल माझ्याकडून तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्ही ना कमेंट मला पाहिजे तेवढे कमेंट येत नाहीत, तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीये का तर तसं सांगा तुम्ही, मी चेंजेस करेन थोडंसं. नमस्कार, भाजी झाल्यानंतर आपण दाखवूच, पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका. हा, तर मित्रांनो आमचे व्हिडिओ ना डेली येत असतात जेवणाचे, म्हणजे डेली आम्ही जसं जेवण बनवतो तसं नवीन डिशेस किंवा नॉनव्हेजचे प्रकार, तर ते आम्ही असे प्रत्येक गोष्टी टाकत असतो. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि त्याला चांगला प्रतिसाद द्या. तर आता म्हणजे एक शिटी होईपर्यंत आपण थांबूया, नंतर मी तुम्हाला वापस दाखवतो. तर मंडळी आता आपण बघूया आपली भाजी तयार झाली की नाही. आपण ना 15 मिनिटासाठी आपण ना गॅस बंद करून ठेवला होता, तर आपण आता हवा पण गेलेली आहे शिटीची. हे बघा,
तर आता आपण मी 15 मिनिटं ठेवली म्हणजे का भाजी चांगली तयार होते ना 15 मिनिटं ठेवली मी. हे बघा एकदम परफेक्ट झाले. आणि तुम्हाला आता परतून दाखवते. आता पातळ म्हणजे तुम्हाला किती पाहिजे ना, आता आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं परफेक्ट झाले. पण तुम्हाला याच्यापेक्षाही पातळ जर हवी असेल, हे बघा याच्यापेक्षाही पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून मग हे करू शकता, एक उकळी काढू शकता. पण परफेक्ट झाली आहे. तर ना 1 मिनिट मी शिजली काय बघते. हा शिजली आहे. एकच शिटी द्या तुम्ही आणि थोडा वेळ एक शिटी झाल्यानंतर ना दुसरी शिटी व्हायच्या अगोदर बंद करा. प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की कशी झाली रेसिपी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.